नमस्कार, मी संघवी राजवर्धन. गोमंतक डिजिटलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. माणसाचं आणि निसर्गाचं अतूट नातं आहे आणि या नात्यातून वेगवेगळ्या गोष्टींचा संबंध जोडला जातो. जेव्हा निसर्गात बदल होतो तेव्हा या निसर्गामध्ये बदल होणारा हा माणूस आहे तो वेगळ्या पद्धतीनं सेलिब्रेशन करत असतो. वेगवेगळे सण असतात. तर पावसाळ्यामध्ये गोव्यात वेगवेगळे सण येत असतात आणि तेवढ्याच मनोभावानं ते सण सगळेजण सेलिब्रेट करत असतात. तर गोव्यातल्या मार्शलमध्ये चिखल कालो हा एक सण आहे जो सेलिब्रेट केला जातो. तो कशा पद्धतीनं सेलिब्रेट केला जातो, नेमकी त्याची माहिती काय ते आज आपण घेण्यासाठी मार्शलमध्ये आलेलो आहोत. एकंदरीत आपण पाहिलं तर आषाढी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीच्या दिवशी हा सण इकडे सेलिब्रेट केला जातो. अगदी या सणाला गोपाळकाला सुद्धा म्हटलं जातं. आपल्याकडे गोपाळकाला म्हटलं तर दहीहंडी आणि जो गोपाळांचा डान्स असतो तो आपण पाहिलाय, पण मार्शलमधला हा गोपाळकाला वेगळा असतो. अगदी चिखलामध्ये न्हाऊन माखून हे सगळे मंडळी असतात ते हा सण सेलिब्रेट करतात. एकंदरीत काय सण आहे हा आपण आजच्या रिपोर्टमध्ये पाहूया. गोवा राज्याला एक अलौकिक असा सांस्कृतिक वारसा लाभलेला आहे. गोव्यात हिंदू सण, उत्सव, प्रथा आणि परंपरा मोठ्या प्रमाणात साजऱ्या केल्या जातात. पोर्तुगीजांच्या 400 वर्षाच्या जुलमी राजवटीनंतरही गोव्यानं समर्थपणे आपली संस्कृती जपली आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत. या पावसाळ्यात अनेक सण गोवेकर साजरे करतात. यातल्या प्रत्येक सणाला विशेष असं महत्त्व आहे. असाच फोंडा तालुक्यातल्या मार्शल गावात आज चिखल कालो हा सण मोठ्या थाटामाटात पार पडला. चिखल कालो म्हणजे एक प्रकारे गोपाळकालाच. या मार्शल गावात एकमेव असं देवकी कृष्ण मंदिर आहे. या मंदिरातील देवकी कृष्णाची मूर्ती ही मूळची तिसवाडीतल्या चोराव या बेटावरची असून पोर्तुगीज राजवटीत ती मार्सेलमध्ये आणण्यात आली. याच मंदिराच्या परिसरात हा सण मोठ्या उत्साहात दरवर्षी साजरा होतो. यंदा जवळपास 300 गोपाळांच्या उपस्थितीत हा सण साजरा करण्यात आला. भगवान श्रीकृष्ण हे आपल्या सवंगड्यांसोबत वृंदावनात ज्या प्रकारे खेळायचे त्याची आठवण म्हणून मार्शलमध्ये तसंच एकूणच गोव्यात हा सण मतभेद विसरून सगळेच जण एकत्र येऊन साजरा करतात. या उत्सवामुळं मार्सेलमधील सामाजिक आणि सांस्कृतिक बांधिलकी दिसून येते. भक्तिगीत गाऊन आणि वेगवेगळ्या प्रकारचे पारंपरिक खेळ खेळून हा चिखल कालो इथं साजरा होतो. या उत्सवात अगदी लहान मूल, तरुण आणि वयोवृद्ध मंडळीसुद्धा सहभागी होतात. सुरुवातीला देवकी कृष्ण मंदिराच्या गाभाऱ्यात येऊन हे बाळगोपाळ पितळी समईतलं तेल संपूर्ण अंगाला लावून भोवती रिंगण धरतात. त्यानंतर ही सगळी मंडळी जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल या नामाचा घोष करीत मंदिरासमोर असणाऱ्या आवारात खेळण्यासाठी जातात. मार्शल येथील हा चिखलकाला जो आहे तो केवळ गोव्यातच नव्हे, देशभरातच नव्हे तर देशाबाहेरसुद्धा पोचलेला आहे. गोव्यात आपण बघता की इतरत्र बऱ्याच भागामध्ये चिखलकाला आषाढी द्वादशीला केला जातो. परंतु या मार्शलच्या चिखलकाल्याचं वैशिष्ट्य हे फार वेगळं आहे. एक म्हणजे एक भावना लोकांची, या स्थळातील लोकांची किंवा परिसरातील लोकांची की कृष्ण स्वतः कोणाच्या ना कोणाच्या रूपानं या मैदानात आमच्याशी खेळतो, बागडतो आणि ह्या भावनेनं आजवर हा चिखलकाला पूर्वापारपासून किती वर्ष झाली कोणाला ते एक्झॅक्टली कोणाला माहिती नाही किती वर्षापासून हा खेळला जातो. मुसळधार पावसात तयार झालेल्या या चिकन मातीच्या चिखलात वेगवेगळे साहसी खेळ खेळणं, आपल्या मित्राला उचलून त्याला चिखलात आंघोळ करायला लावणं हे दृश्य पाहिलं की एक वेगळा अनुभव मिळतो. संपूर्ण शरीराला तेल लावून खेळ खेळत या चिखलाची आंघोळ केल्यानं शरीर बळकट आणि कडक होतं असं इथं मानलं जातं.
जातीतील ज्ञातीतील जी मंडळी आहेत ती उत्साहानं प्रेमानं श्रद्धेनं हा चिखलकाला इथं खेळतात. अगदी नवजात मुलंसुद्धा आणली जातात या मैदानात, थोडीशी माती त्यांच्या पायाला पदस्पर्श होऊ दे म्हणून, या भावनेने की कृष्ण या चिखलामध्ये आत्ताच खेळलेला आहे, बागडलेला आहे, ही मोठी श्रद्धा बाळगून आजवर सगळे बालगोपाळ हा चिखलकाला इथं खेळला जातो, खेळतात. आषाढी एकादशीला देवकीकृष्ण मंदिरामध्ये 24 तासांचा अष्टोप्रहर अखंड भजनोत्सव सुरू होतो आणि त्याचा समारोप या चिखलकाल्यानं होतो. आणि चिखलकाल्यामध्ये ते खेळ खेळले जातात. ते पूर्वापार असं मानलं जातं की स्वतः कृष्ण गोकुळामध्ये ज्या क्रीडा करत होता ते खेळ खेळत होता, तेच खेळ हे आम्ही खेळतो, अशी एक भावना आहे. माती ही गुणकारी आहे आणि मातीशी माणसाचा संबंध असायला हवा, त्या दृष्टिकोनातनं सुद्धा हा चिखलकाला हा खेळला जातो. आणि याच्यामध्ये ही श्रद्धा आणि वैज्ञानिक दृष्टिकोन बघितला तर मोठ्या संख्येनं आज इथं उपस्थिती असते. सकाळी 11:30 वाजल्यापासून हे खेळ सुरू होतात ते अगदी दुपारी 2 पर्यंत हे चालू राहतात. त्यानंतर पिंपळाच्या झाडाच्या फांदीला बांधलेली ही दह्या लोण्याची हंडी फोडून या उत्सवाचा शेवट होतो. एकूणच आपल्या अंगावर असणाऱ्या जबाबदाऱ्या विसरून हे बाळगोपाळ आनंदात आपला उत्सव साजरा करतात. अगदी तरुणपणाची भावना जागृत करणारा हा सण खेळ खेळताना एक नवं चैतन्य निर्माण करतो, असंच यातून दिसतं. कॅमेरा पर्सन राज बोरभाटकरसह संघवी राजवर्धन, मार्शेल, गोवा.